नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पापलेट फ्राय। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 3 पापलेट साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे। एक मोठा चमचा आला लसूण पेस्ट आणि ह्यामध्ये कोथिंबीर वापरली आहे। अर्धा लिंबू, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा मालवणी लाल मसाला। तुमच्याकडे लाल मसाला जो असेल तो तुम्ही वापरू शकता। तांदळाचं पीठ, पहिल्यांदा लिंबू पिळून घेऊया। आता मीठ टाकून घेऊया। आलं लसूण पेस्ट, सर्व हे साहित्य आपण मच्छीला लावून घेणार आहोत। सर्व साहित्य आपण मच्छीला चांगलं लावून घेऊया। मच्छीला मसाले लावून झाले आहे। आता आपण मॅरिनेशन साठी अर्धा तास ठेवून देऊया। मोठे 4 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे। मीठ घालूया। मीठ आपण मॅरिनेट मध्ये पण घातलं आहे। लाल मसाला, आता आपण मिक्स करून घेऊया। मॅरिनेशन मध्ये मीठ आपण मच्छीला लावलं आहे, त्यामुळे ह्या मसाल्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढंच आपण मीठ लावायचं आहे। मॅरिनेशन झालेली मच्छी आता आपण मीठ लावून घेऊया। असं चांगलं लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी। अशा प्रकारे दुसऱ्या मच्छीला लावून घेऊया। छोटे 2 चमचे तेल घातलं आहे। तेल तापलं आहे, आता मच्छी आपण ठेवूया। स्लो मीडियम गॅसवरती आपण मच्छी फ्राय करून घेणार आहोत। तांदळाचं पीठ आपण मच्छीला लावलं आहे, म्हणजे मच्छी चांगली कुरकुरीत होते। स्लो गॅसवरती 6 मिनिटं झाली आहेत, परतून बघूया। चांगलं फ्राय झालं आहे। थोडंसं तेल सोडूया। दुसऱ्या साईडने पण 6 मिनिटं झाली आहेत, परतून घेऊया। अजून 2 मिनिटं आपण अशीच ठेवून देऊया। मच्छी फ्राय आपली छान झाली आहे। आपल्याला हे बनवायला 15 मिनिटं लागली आहे। गॅस बंद करून घेऊया। पापलेट फ्राय आपली बनवून तयार झाले आहे। एकदम चविष्ट झाली आहे। यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरलं आहे। जर तुम्हाला रवा वापरायचा असेल तर तुम्ही रवा वापरू शकता। अशा प्रकारे ही पापलेट फ्राय तुम्ही करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।